Good morning student. In last lecture we learned about the Keynesian approach to demand for money. In today's lecture we learn about the total demand for money and the liquidity preferences theory of interest. So we start with first total demand for money. Total demand for money is the summations of the demand for money for the all three motives, while the demand for active cash balance for the transaction and precautionary motive is income elastic and interest inelastic. The demand for money for the speculative motive is interest elastic and income elastic. The total demand for money can be expressed as follows. MD is equal to L1 in bracket Y plus L2 in bracket I, where the MD is equal to aggregate demand for money. L1 in bracket Y is equal to demand for money for the active cash balance, which is functions of income. Then L2 in bracket I is equal to demand for money for the idle cash balance, which is functions of the rate of interest and level of income. From the above, it can be stated that demand for money is the functions of rate of interest and level of income. Therefore, the L is equal to F in bracket Y, I. Total demand for money म्हणजेच काय? तर तिन्ही अप्रोचच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैशासाठी जी काही डिमांड येते त्याचं समेशन केल्याच्या नंतर आपल्याला टोटल डिमांड फॉर मनी हे कॅल्क्युलेट केलेलं दिसून येतं. म्हणजेच त्या ठिकाणी डिमांड फॉर ॲक्टिव्ह कॅश बॅलन्स म्हणजेच त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शन मोटिव्ह आणि प्रोकेशनरी मोटिव्हच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण डिमांड फॉर मनी जी आहे ती आपल्याला इन्कम इलॅस्टिक आणि इंटरेस्ट इन इलॅस्टिक असलेली दिसून येते. परंतु डिमांड फॉर मनी फॉर द स्पेक्युलेटिव्ह मोटिव्स ही त्या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट इलॅस्टिक आणि इन्कम इन इलॅस्टिक असलेली दिसून येते. त्यामुळेच टोटल डिमांड फॉर मनी ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने एक्सप्रेस केली जाते तर MD इज इक्वल टू L1 इन ब्रॅकेट Y प्लस L2 इन ब्रॅकेट I. तर MD म्हणजेच काय तर ॲग्रिगेटेड डिमांड फॉर मनी म्हणजेच जी काही समेशन ऑफ डिमांड फॉर मनी आहे किंवा टोटल डिमांड फॉर मनी हे MDच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलं जातं. L1 इन ब्रॅकेट Yच्या माध्यमातून काय रिप्रेझेंट केलं जातं तर डिमांड फॉर मनी फॉर द ॲक्टिव्ह कॅश बॅलन्स म्हणजेच डिमांड फॉर मनी ॲक्टिव्ह कॅश बॅलन्ससाठी किती प्रमाणात डिमांड फॉर मनी आहे हे त्या ठिकाणी आपल्याला L1 वायच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलं जातं आणि हे त्या ठिकाणी आपल्याला इन्कम फंक्शन्स त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. नेक्स्ट इज L2I. तर L2Iच्या माध्यमातून काय रिप्रेझेंट केलं जातं तर आयडल कॅश बॅलन्ससाठी किती प्रमाणात डिमांड फॉर मनी आहे हे त्या ठिकाणी आपल्याला आयडेंटिफाय केलं जातं आणि हे त्या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट रेट ऑफ इंटरेस्ट आणि लेवल ऑफ इन्कम यांचं फंक्शन्स त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. तर या इन्फॉर्मेशनवरून आपल्या लक्षात येईल की डिमांड फॉर मनी जे आहे ते आपल्या रेट ऑफ इंटरेस्ट आणि लेवल ऑफ इन्कम या दोघांचं ठिकाणी फंक्शन्स त्या ठिकाणी असलेलं दिसून येतं. तर त्यामुळे ते कशा पद्धतीने रिप्रेझेंट केलं जातं तर L इज इक्वल टू F इन ब्रॅकेट Y अँड I अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला टोटल डिमांड फॉर मनी ही कॅल्क्युलेट केलेली दिसून येते. तर या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेट डिमांड फॉर मनी जी आहे ती आपल्याला ग्राफिकलच्या माध्यमातून नेक्स्ट पेजवरती रिप्रेझेंट केलेली आहे. ती आपण कशा पद्धतीने रिप्रेझेंट केली आहे ती आपण आता पुढे पाहणार आहोत. In the panel, figure 9.5a shows the demand for money for the transaction and speculative motive. The liquidity preferences curve is a vertical straight line indicating that demand for money is the interest inelastic. म्हणजेच आपण पेज 107 वरती जर डायग्राम दिलेली आहे ती जर पाहिली तर आपल्या लक्षात येईल की 9.5 ही डायग्राम आपल्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामध्ये पहिल्या नंबरची डायग्राम बघितली, ए ही डायग्राम बघितली तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ट्रान्झॅक्शन मोटिव्ह आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्हसाठी जो काही डिमांड फॉर मनी जी आहे ती आपल्याला रिप्रेझेंट केलेली दिसून येते. तर या डायग्राममध्ये आपण जर बघितलं तर लिक्विडिटी प्रेफरन्स कर्व जो आहे तो आपल्याला व्हर्टिकल स्ट्रेट लाईन असलेला दिसून येतो. तर याच्या माध्यमातून काय इंडिकेट केलं जातं तर डिमांड फॉर मनी जी आहे ती आपल्याला इंटरेस्ट इनइलॅस्टिक त्या ठिकाणी असलेली दिसून येते. म्हणजेच इंटरेस्ट रेटचा कोणत्याही प्रकारचा इफेक्ट हा ठिकाणी डिमांड फॉर मनीवरती झालेला आपल्याला दिसून येत नाही असं ठिकाणी आपल्याला 9.5 या डायग्रामच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आहे. In figure 9.5b shows the demand for money for the speculative motive. It slopes downward from the left to right, indicating the inverse relationship between the rate of interest and demand for money for the speculative motive. तर आपण 9.5b या डायग्राममध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला स्पेक्युलेटिव्ह मोटिव्हसाठी डिमांड फॉर मनी किती आहे हे त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला जो लिक्विडिटी प्रेफरन्सेस कर्व दिलेला आहे तो आपल्याला लेफ्ट साईडपासून राईट साईडपर्यंत डाऊनवर्ड स्लोप त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. तर याच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट आणि डिमांड फॉर मनी यांच्यामधल्या ठिकाणी आपल्याला इन्व्हर्स रिलेशनशिप रिप्रेझेंट करताना दिसून येतं. म्हणजेच रेट ऑफ इंटरेस्ट आणि डिमांड फॉर मनी फॉर द स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह यांच्यामध्ये इन्व्हर्स रिलेशनशिप आहे हे त्या ठिकाणी आपल्याला लिक्विडिटी प्रेफरन्स कर्वच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेलं आहे. In figure 9.5c represent the aggregated demand for money which is summations of the figure 9.5a and 9.5b. The aggregate demand curve L is obtained by the superimposing the L1 curve over the L2 curve.
The total demand curve slope downward from the left to right, indicating the inverse relationship between the demand for money and rate of interest. When the rate of interest fell, demand for money rise and vice versa. When the rate of interest reach is minimum, demand for money become a perfectly elastic, रिझल्टिंग इन लिक्विडिटी ट्रॅप. म्हणजे जर आपण फिगर 9.5C मध्ये बघितलं तर त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेटेड डिमांड फॉर मनी ही रिप्रेझेंट केलेली आहे. तर या डायग्रामच्या माध्यमातून फिगर 9.5A आणि 9.5B यांचं समेशन त्या ठिकाणी आपल्याला रिप्रेझेंट केलेलं दिसून येतं. तर त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेट डिमांड कर एल हा ठिकाणी तयार केला आहे. तो कशावरून तयार केला तर L1 कर आणि L2 कर म्हणजेच फिगर 9.A मधली L1 आणि फिगर 9.5 मधला 5B मधला L2 कर यांचं समेशन तयार करून त्या ठिकाणी आपल्याला ॲग्रिगेटेड डिमांड कर एल हा रिप्रेझेंट केलेला आपल्याला दिसून येतो. तर याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की टोटल डिमांड कर हा ठिकाणी आपल्याला डाऊनवर्ड स्लोपिंग लेफ्ट टू राईट असलेला दिसून येतो. याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला डिमांड फॉर मनी आणि रेट ऑफ इंटरेस्ट यांच्यामध्ये आपल्याला इन्व्हर्स रिलेशनशिप असलेलं दिसून येतं. म्हणजे ज्यावेळेला रेट ऑफ इंटरेस्ट हे कमी होतात त्यावेळेला डिमांड फॉर मनी ही वाढलेली आपल्याला दिसून येते आणि ज्यावेळेला रेट ऑफ इंटरेस्ट हे वाढतात त्यावेळेला डिमांड फॉर मनी ही कमी झालेली दिसून येते. आणि ज्यावेळेला रेट ऑफ इंटरेस्ट हे त्याचं मॅक्झिमम लेवल जी आहे ती रीच करतात त्यावेळेला डिमांड फॉर मनी जी आहे ती आपल्याला परफेक्टली इलॅस्टिक झालेली दिसून येते आणि याच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला लिक्विडिटी ट्रॅप हा ठिकाणी तयार झालेला आपल्याला दिसून येतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला डिमांड फॉर टोटल डिमांड फॉर मनी ही त्या ठिकाणी ग्राफिक्सच्या माध्यमातून आपल्याला रिप्रेझेंट केलेली आहे. नेक्स्ट त्या ठिकाणी आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच लिक्विडिटी प्रेफरन्सेस थिअरी ऑफ इंटरेस्ट. तर लिक्विडिटी प्रेफरन्सेस थिअरी ऑफ इंटरेस्ट म्हणजेच काय ते आपण आता पुढे पाहणार आहोत. Economists have propounded various theories to explain the determinations of the rate of interest. Three theories are noteworthy, namely the classical theory, Keynesian theory, and loanable fund theory. According to the classical theory, rate of interest is determined by the demand for and the supply of capital. The theory advocated by the J.M. Keynes is known as the liquidity preferences theory. Rate of interest, according to Keynesian, is determined by the demand for and the supply of money. The loanable fund theory given by the neoclassical economist consider demand for and the supply of loanable fund as the determinations of the rate of interest. तर या ठिकाणी आपल्याला वेगळ्या इकॉनॉमिस्टच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट डिटरमाइन करण्यासाठी वेगवेगळ्या थेअरीज या ठिकाणी आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामध्ये 3 महत्त्वाच्या थेअरी आहेत त्या म्हणजेच क्लासिकल थेअरी, केन्सन थेअरी अँड लोनेबल फंड थेअरी. या 3 थेअरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट कशा पद्धतीने डिटरमाइन केले जातात ते या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. तर क्लासिकल थेअरीच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट जे आहे ते कशा पद्धतीने डिटरमाइन केले जातात तर डिमांड फॉर मनी, मार्केटमध्ये मनीला किती डिमांड आहे त्याचबरोबर कॅपिटल किती प्रमाणात सप्लाय होतो या 2 गोष्टींवरती क्लासिकल थेअरीच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट हे डिफाईन केले जातात. तर केन्सन यांनी जी थेअरी मांडली आहे त्याला सारख्याने आपण लिक्विडिटी प्रेफरन्स थेअरी असं देखील म्हटलं जातं. तर या थेअरीच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट कशा पद्धतीने आयडेंटिफाय केले जातात तर डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ मनी या 2 गोष्टीवरती त्याकडे आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट डिसाईड केलेले दिसून येतात. म्हणजेच क्लासिकल अप्रोचमध्ये बघितलं तर डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ कॅपिटल या 2 गोष्टींवरती, तर केन्सन थेअरीमध्ये आपल्याला डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ मनी या 2 गोष्टीवरती रेट ऑफ इंटरेस्ट डिसाईड केलेले दिसून येतात. थर्ड थेअरी दिली आहे ती म्हणजेच लोनेबल फंड थेअरी. तर लोनेबल फंड थेअरी ही त्या ठिकाणी निओ क्लासिकल इकॉनॉमिस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी कन्सिडर केली जाते किंवा त्यांनी त्या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे. तर त्यांच्या मते रेट ऑफ इंटरेस्ट हे कशा पद्धतीने डिटरमाइन केले जातात तर डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ लोनेबल फंड या 2 गोष्टीवरती त्या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट हे डिसाईड केले जातात. म्हणजेच मार्केटमध्ये किती प्रमाणात मनीसाठी डिमांड आहे आणि मार्केटमध्ये लोनेबल फंड किती सप्लाय केला जातो या 2 गोष्टीवरती रेट ऑफ इंटरेस्ट डिसाईड केले जातात असं या ठिकाणी आपल्याला लोनेबल फंड थेअरीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. म्हणजेच या 3 थेअरीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट कशा पद्धतीने आयडेंटिफाय केले जातात ते या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. J.M. Keynes regarded interest as a plural of monetary phenomena. He defined interest as a reward for partnering with the liquidity. According to him, rate of interest is determined by the demand for money and supply of money. People demanded money to satisfy their liquidity preferences, the desire to hold the liquidity cash. Liquidity preferences arise due to the 3 motives, namely the transaction motive, precautionary motive, and speculative motive. Total demand for money is the money to satisfy these 3 motives. Here the demand for money refers to the demand for money to hold cash. Other thing being equal, if the liquidity preference rise, demand for money rise.
देन रेट ऑफ इंटरेस्ट विल बी राईज अँड व्हायस वर्सा. तर केन्सन यांच्यामध्ये इंटरेस्ट रेट म्हणजेच काय, तर त्या ठिकाणी एक पूर्णपणे आर्थिक घटना आहे असं त्यांनी मानलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर आपण जे काही लिक्विडिटी ठिकाणी ठेवत असतो त्याच्यावरती ठिकाणी एक बक्षीस म्हणून त्या ठिकाणी आपल्याला इंटरेस्ट हे दिलं जातं असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांच्या मते इंटरेस्ट रेट हे कशा पद्धतीने डिटरमाइन केले जातात, तर डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ मनी या दोन गोष्टींच्या माध्यमातून इंटरेस्ट हे डिटरमाइन केले जातात असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर लोकांच्या माध्यमातून डिमांड फॉर मनी का केली जाते, तर पैशासाठी डिमांड का केली जाते, तर त्यांचा जो काही लिक्विडिटी प्रेफरन्स आहे तो सॅटिस्फाईड करण्यासाठी, म्हणजेच त्यांच्याकडे लिक्विड कॅश होल्ड करून ठेवण्याची जी काही कॅपॅसिटी जी आहे किंवा त्यांची मानसिकता आहे ती फुलफिल करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्या लोकांच्या माध्यमातून डिमांड फॉर मनी ही केली जाते. लोकांचे लिक्विडिटी प्रेफरन्सेस हे कशामुळे वाढलेले दिसून येतात, तर त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शनरी मोटिव्ह असतील, त्याचबरोबर प्रिकॉशनरी मोटिव्ह असतील आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह असतील. या तीन मोटिव्हच्या माध्यमातून लोकांचे लिक्विडिटी प्रेफरन्स हे आपल्याला वाढलेले दिसून येतात. आणि हे तीन मोटिव्ह फुलफिल करण्यासाठी किंवा सॅटिस्फाईड करण्यासाठी आपल्याला टोटल डिमांड फॉर मनी ही त्या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसून येते. म्हणजेच हे तीन मोटिव्ह फुलफिल करण्यासाठी लोकांच्या माध्यमातून जी काही डिमांड फॉर मनी केली जाते त्यालाच त्या ठिकाणी आपण टोटल डिमांड फॉर मनी असं म्हटलं जातं. तर थोडक्यात डिमांड फॉर मनी म्हणजेच काय, तर आपल्याकडे कॅश होल्ड करून ठेवण्यासाठी जी काही लोकांच्या माध्यमातून मनीसाठी डिमांड केली जाते त्यालाच त्या ठिकाणी आपण डिमांड फॉर मनी असं म्हटलं जातं. म्हणजेच इतर गोष्टी इक्वल असताना त्या ठिकाणी जर लिक्विडिटी प्रेफरन्सेस किंवा डिमांड फॉर मनी ही जर वाढली तर आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट हे वाढलेले दिसून येतात. आणि जर समजा लिक्विडिटी प्रेफरन्सेस हा कमी झाला किंवा डिमांड फॉर मनी जर कमी झाली तर इंटरेस्ट रेट देखील आपल्याला कमी झालेले दिसून येतात. अशा पद्धतीचं रिलेशनशिप हे त्या ठिकाणी आपल्याला डिमांड फॉर मनी आणि लिक्विडिटी प्रेफरन्सेस किंवा रेट ऑफ इंटरेस्ट यांच्यामध्ये आपल्याला असलेलं दिसून येतं. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला तीन मोटिव्ह जे आहेत ज्याच्या माध्यमातून लिक्विडिटी प्रेफरन्स हे वाढले जातात ते या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. म्हणजे ट्रान्झॅक्शनरी मोटिव्ह, प्रिकॉशनरी मोटिव्ह आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह हे तिन्ही मोटिव्ह आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेले आहेत. म्हणजेच थोडक्यात आपल्या लक्षात येईल की ट्रान्झॅक्शन मोटिव्ह म्हणजेच काय, तर एखाद्या बिझनेसच्या माध्यमातून किंवा एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीच्या माध्यमातून त्याचे जे काही डे टू डे ट्रान्झॅक्शन जे आहेत ते फुलफिल करण्यासाठी, त्याचे डे टू डे रिक्वायरमेंट फुलफिल करण्यासाठी जी काही मनीची डिमांड केली जाते त्याला सेकंड आपण ट्रान्झॅक्शन मोटिव्ह असं म्हटलं जातं. तर प्रिकॉशनरी मोटिव्ह म्हणजेच काय, तर भविष्यामध्ये येणारे जे काही अनसर्टनिटी जे आहेत किंवा भविष्यामध्ये येणारे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम जे आहेत ते हँडल करण्यासाठी, त्याच्यावरती मात करण्यासाठी जो काही मनी त्या ठिकाणी साठवून ठेवला जातो त्याला सेकंड आपण प्रिकॉशनरी मोटिव्ह असं म्हटलं जातं. आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह म्हणजेच काय, मार्केटमध्ये होणाऱ्या चेंजमुळे त्या ठिकाणी मनीच्या व्हॅल्यू किंवा पैशाची व्हॅल्यू ही आपल्याला चेंज झालेली दिसून येते आणि त्याचा फायदा घेण्यासाठी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची लोक ही त्या ठिकाणी आपल्याला मनी होल्ड करून ठेवताना, पैसा होल्ड करून ठेवताना दिसून येतात आणि त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रॉफिट हे क्विक प्रॉफिट आपल्याला मिळवताना दिसून येतात. त्याला सरीकडे आपण स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह असं म्हटलं जातं. हे जर डिटेल जे आहे ते आपण मागच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. सप्लाय ऑफ मनी इज डिटरमाइंड बाय द सेंट्रल बँक व्हाईल द डिमांड फॉर मनी इज इन द हँड ऑफ पब्लिक. सप्लाय ऑफ मनी इज टोटली अंडर कंट्रोल ऑफ द सेंट्रल बँक. Demand remaining the same, if the supply increase, rate of interest will be fail and vice versa. This supply of money along with the demand for money determine the rate of interest. This can be explained with the help of the following diagram. या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की सप्लाय ऑफ मनी जो आहे तो पूर्णपणे आपल्याला सेंट्रल बँकच्या माध्यमातून डिटरमाइन केला जातो. म्हणजे जरी डिमांड फॉर मनी हा ठिकाणी पब्लिकच्या हातामध्ये असला तरी देखील सप्लाय ऑफ मनी जो आहे तो टोटली ठिकाणी आपल्याला सेंट्रल बँकेच्या कंट्रोलमध्ये असलेला दिसून येतो. त्यामुळे जरी डिमांड फॉर मनी ही जरी सेम राहिली आणि जर समजा ठिकाणी सप्लाय ऑफ मनी जर वाढला तर ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट हे आपल्याला कमी झालेले दिसून येतात आणि जर डिमांड वाढली आणि सप्लाय कमी झाला तर ठिकाणी आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट हे वाढलेले दिसून येतात. अशा पद्धतीचं रिलेशनशिप त्या ठिकाणी आपल्याला असलेलं दिसून येतं. यावरून आपल्याला लक्षात येईल की सप्लाय ऑफ मनीच्या माध्यमातून आणि डिमांड फॉर मनीच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट हे डिटरमाइन केले जातात. मग ते कशा पद्धतीने डिटरमाइन केले जातात ते या ठिकाणी आपल्याला डायग्रामच्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेले आहे. ते आपण आता पुढे पाहणार आहोत. इन द अबव फिगर Mn is the supply curve. It is vertical straight line indicating that the money supply will be the constant. LP curve is the liquidity preference curve. Both the curve intersect each other at point E. OR is the equilibrium rate of interest. Supply remaining the same. If the demand for money rise, then the LP curve will shift to the right. The new LP1 curve intersects the supply curve at point E1. Now new rate of interest is OR1. Thus an increase in liquidity preferences will increase the rate of interest and vice versa when the liquidity preferences fall. तर 9.6 या डायग्राममध्ये बघितलं तर MNच्या माध्यमातून आपल्याला सप्लाय कर्व रिप्रेझेंट केलेला आहे आणि हा पूर्णपणे आपल्याला वर्टिकल स्ट्रेट लाईनमध्ये रिप्रेझेंट केलेला आहे. याच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येईल की मनी सप्लाय हा कॉन्स्टंट त्या ठिकाणी आहे असं ठिकाणी इंडिकेट केलेला आहे.
तर LP कर्वच्या माध्यमातून त्या ठिकाणी लिक्विडिटी प्रेफरन्सेस कर्व हा रिप्रेझेंट केलेला आहे आणि दोन्ही कर्व हे त्या ठिकाणी आपल्याला E या पॉईंटवरती इंटरसेक्ट करताना दिसून येतात. त्यामुळे OR हा ठिकाणी आपल्याला लिक्विड इक्विलिब्रियम रेट ऑफ इंटरेस्ट आहे हे त्या ठिकाणी आपल्याला इंडिकेट केलेलं आहे. तर यावरून आपल्या लक्षात येईल की ज्या वेळेला लिक्विडिटी प्रेफरन्सेस हा LP होता त्यावेळेला डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ मनी हे त्या ठिकाणी आपल्याला OQ असलेले दिसून येतात आणि त्यावरून त्या ठिकाणी रेट ऑफ इंटरेस्ट हे OR पर्यंत असलेले आपल्याला दिसून येतो. परंतु ज्या वेळेला डिमांड फॉर मनी किंवा लिक्विडिटी प्रेफरन्सेस हा ज्या वेळेला वाढला त्यावेळेला ठिकाणी आपल्याला LP कर्व हा ठिकाणी राईट साईडला शिफ्ट झालेला दिसून येतो, म्हणजेच पुढे सरकलेला आपल्याला दिसून येतो आणि हा कर्व त्या ठिकाणी आपला LP कर्वच्या माध्यमातून LP1च्या माध्यमातून रिप्रेझेंट केलेला आहे. तर हा कर्व त्या ठिकाणी आपल्याला सप्लाय कर्वला E1 या पॉईंटवरती इंटरसेक्ट करताना दिसून येतो आणि त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की रेट ऑफ इंटरेस्ट जो आहे तो OR1 पर्यंत आपल्याला वाढलेला दिसून येतो. म्हणजे जर आपण डायग्राममध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की लिक्विडिटी प्रेफरन्स जे आहे ते आपल्याला LP वरून LP1 पर्यंत वाढलेला दिसून येतो. त्यामुळे त्या ठिकाणी LP कर्व हा ठिकाणी आपल्याला सप्लाय कर्वला E पॉईंटवरून त्या ठिकाणी E1 पर्यंत आपल्याला वरती वाढलेला दिसून येतो आणि त्याच्या माध्यमातून रेट ऑफ इंटरेस्ट देखील आपल्याला OR पासून OR1 पर्यंत वाढलेले दिसून येतात. त्याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला लिक्विडिटी प्रेफरन्सेस हे वाढतात त्यावेळेला रेट ऑफ इंटरेस्ट देखील आपल्याला वाढलेले दिसून येतात आणि ज्यावेळेला लिक्विडिटी प्रेफरन्सेस लो होतात त्यावेळेला रेट ऑफ इंटरेस्ट देखील आपल्याला लो झालेले दिसून येतात. अशा पद्धतीचं रिलेशनशिप हे त्या ठिकाणी आपल्याला रेट ऑफ इंटरेस्ट आणि लिक्विडिटी प्रेफरन्समध्ये या ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं आहे. When the demand for money remain the same, if there is an increase in supply, then the rate of interest will be the fail and vice versa. Thus, the Keynesian theory of interest consider demand for money and supply of money as the determinations of the rate of interest. त्याचबरोबर आपल्याला लक्षात येईल की ज्यावेळेला डिमांड फॉर मनी हे सेम असतात आणि सप्लाय ऑफ मनी हा ठिकाणी वाढतो त्यावेळेला इंटरेस्ट रेट आपल्याला कमी झालेले दिसून येतात आणि ज्यावेळेला डिमांड फॉर मनी ही सेम असते आणि सप्लाय ऑफ मनी हा ठिकाणी कमी होतो त्यावेळेला रेट ऑफ इंटरेस्ट हे आपल्याला वाढलेले दिसून येतात. त्यामुळे केन्सन यांनी इंटरेस्ट रेट कन्सिडर करत असताना ठिकाणी डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ मनी ठिकाणी विचारात घेतलेले दिसून येतात आणि त्याच्यावरून रेट ऑफ इंटरेस्ट हे कॅल्क्युलेट केलेले आपल्याला दिसून येतात. तर नेक्स्ट या ठिकाणी आपल्याला दिले ते म्हणजेच लिमिटेशन्स ऑर क्रिटिसिझम्स ऑफ द लिक्विडिटी प्रेफरन्सेस थिअरी ऑफ इंटरेस्ट. म्हणजेच लिक्विडिटी प्रेफरन्सेस थिअरी ऑफ इंटरेस्टचे काही लिमिटेशन्स किंवा क्रिटिसिझम्स या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर ते कोणकोणते आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. So the first is Keynesian considered the interest as a reward for partnering with the liquidity. According to Professor Henry Hazlitt, without saving there is no question of parting with the liquidity. According to Hazlitt, interest is a reward for the saving, not for the parting with liquidity. फर्स्ट क्रिटिसिझम किंवा लिमिटेशन्स दिले ते म्हणजेच आपल्या लक्षात येईल की केन्सन यांनी काय सांगितले तर आपण ज्या वेळेला वेगळ्या प्रकारचे लिक्विडिटी ठिकाणी करत असतो त्याच्याबद्दल रिवॉर्ड्स म्हणून त्या ठिकाणी आपला इंटरेस्ट हे दिले जातात असं त्यांनी कन्सिडर केलं होतं. परंतु हेनरी हेझलिट यांनी काय सांगितलं की आपण सेव्हिंग व्यतिरिक्त कोणत्याही लिक्विडिटीवरती आपण त्या ठिकाणी रिवॉर्ड्स म्हणून इंटरेस्ट ठिकाणी मिळू शकत नाही. तर त्यांचं मत काय आहे ते फक्त आपण ज्यावेळेला सेव्हिंग करून ठेवतो त्यावेळेलाच त्या ठिकाणी आपल्याला त्या लिक्विडिटीजवरतीच त्या ठिकाणी आपल्याला फक्त इंटरेस्ट हे रिवॉर्ड्स म्हणून मिळत असतात. इतर कोणत्याही लिक्विडिटीवरती आपल्याला इंटरेस्ट हे मिळत नसतात असं ठिकाणी आपल्याला हेनरी हेझलिट यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं लिमिटेशन्स हे ठिकाणी आपल्याला लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी ऑफ द इंटरेस्ट याच्यावरती आलेलं दिसून येतं. केन्सन गिव्ह अ इम्पॉर्टंट टू डिमांड फॉर मनी अँड सप्लाय ऑफ मनी. ही इग्नोर अदर फॅक्टर लाईक प्रोडक्टिव्हिटी, टाईम, प्रेफरन्सेस एक्सेट्रा. Hence it is considered as a incomplete and one-sided. म्हणजे सर आपल्या लक्षात येईल की केन्सन यांनी इंटरेस्ट रेट आयडेंटिफाय करण्यासाठी फक्त डिमांड फॉर मनी आणि सप्लाय ऑफ मनी हे ठिकाणी कन्सिडर केलेलं होतं. इतर फॅक्टर म्हणजे ठिकाणी प्रोडक्टिव्हिटी असेल त्याचबरोबर टाईम असेल, प्रेफरन्सेस असेल यासारख्या गोष्टी ठिकाणी कन्सिडर केल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी जे काय आयडेंटिफाय केले रेट ऑफ इंटरेस्ट जे आहे तो आपल्याला इनकम्प्लीट ठिकाणी असलेलं दिसून येतं. म्हणजेच कन्सिडरेशन हे इनकम्प्लीट असलेलं दिसून येतं आणि वन साइडेड कन्सिडरेशन असलेले दिसून येतात. अशा पद्धतीचे क्रिटिसिझम्स त्या ठिकाणी आपल्याला आलेले दिसून येतात. अकॉर्डिंग टू क्रिटिक्स, इफ द केन्सन थेअरी इज ट्रू then the during a depression rate of interest should be the high as the liquidity preference is very high during the depression, and during a inflation it is vice versa. But in reality it not so. During the depression rate of interest is very low and during the inflation it is quite high. क्रिटिक्सच्या माध्यमातून या ठिकाणी सांगितले की केन्सन यांची थेअरी जर त्या ठिकाणी ट्रू असेल तर डिप्रेशन पिरियडमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट हे ठिकाणी हाय असले पाहिजेत. कारण का तर डिप्रेशन पिरियडमध्ये मोठ्या प्रमाणात लिक्विडिटी प्रेफरन्स हे ठिकाणी असलेले दिसून येतात. त्याचबरोबर इन्फ्लेशन पिरियडमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट हे लो असले पाहिजेत कारण त्या ठिकाणी लिक्विडिटी प्रेफरन्सेस हे कमी असलेले आपल्याला दिसून येतात.
परंतु रिॲलिटीमध्ये बघितलं तर ह्या गोष्टी आपल्याला घडताना दिसून येत नाहीत. म्हणजे डिप्रेशन पिरियडमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट हे मोठ्या प्रमाणात कमी झालेले आपल्याला दिसून येतात आणि इन्फ्लेशन पिरियडमध्ये रेट ऑफ इंटरेस्ट हे काही प्रमाणात आपल्याला जास्त असलेले दिसून येतात. त्यामुळे केन्सन थेअरीवरती त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात क्रिटिसिझम्स हे तयार झालेले दिसून येतात. नेक्स्ट इज दिस theory is said to be the weak and contradictory. Nowadays, time deposit give the interest and the same time they are also liquid. Hence there is a no partnering of liquidity. म्हणजे ज्या थेअरीमध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपल्याला अस्पष्टता त्याचबरोबर विरोधाभास आपल्याला असलेला दिसून येतो. कारण आपण जर बघितलं तर सध्या टाईम डिपॉझिटमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला इंटरेस्ट मिळालेले दिसून येतात आणि त्याच वेळेला ते आपण डिपॉझिट ठेवलेले लिक्विड असलेले आपल्याला दिसून येतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारची लिक्विडिटी पार्टनिंग त्या ठिकाणी आपल्याला झालेलं दिसून येत नाही. अशा पद्धतीची अस्पष्टता किंवा विरोधाभास हा या थेअरीमध्ये आपल्याला असलेला दिसून येतो. अनदर क्रिटिसिझम इज दॅट इंटरेस्ट इज अ रिवॉर्ड फॉर द प्रोडक्टिव्हिटी ऑफ द कॅपिटल रादर दॅन पार्टिंग ऑफ लिक्विडिटी. नेक्स्ट त्या ठिकाणी आपल्याला क्रिटिसिझम दिला त्यामध्ये आपल्याला सांगितलं की इंटरेस्ट जे आहे ते आपल्याला लिक्विडिटीचं पार्टनिंग करून त्यावरती रिवॉर्ड्स मिळत नसतात. तर त्या ठिकाणी आपण जी काय कॅपिटलची प्रोडक्टिव्हिटी जी आहे त्याच्यावरती आपल्याला रिवॉर्ड्स म्हणून इंटरेस्ट हे मिळालेले आपल्याला दिसून येतात. नेक्स्ट इज केन्सन theory is said to be indeterminate. According to Keynes, rate of interest is determined by the demand for the money, liquidity preferences and the supply of money. Liquidity preferences is determined by the income level and rate of interest influenced by the level of income. Thus, the liquidity preferences cannot be determined unless the income level is known and the income is influenced by the rate of interest. Thus, the what determines rate of interest is not clear. तर या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की केन्सन थेअरी ही त्या ठिकाणी आपल्याला अनिश्चित असलेली दिसून येते. कारण का तर केन्सन यांनी आपल्याला सांगितले की रेट ऑफ इंटरेस्ट हे आपल्याला डिमांड फॉर मनी किंवा लिक्विडिटी प्रेफरन्सेस आणि सप्लाय ऑफ मनी या गोष्टींवरती डिपेंड असलेली दिसून येते. तर लिक्विडिटी प्रेफरन्सेस हे कशावरती डिटरमाइन केले जातात तर लेवल ऑफ इन्कम आणि रेट ऑफ इंटरेस्ट इन्फ्लुएन्स ऑन द लेवल ऑफ इन्कम. म्हणजेच रेट ऑफ इंटरेस्ट आपल्या इन्कमवरती किती प्रमाणात इन्फ्लुएन्स करतात त्याच्यानुसार त्या ठिकाणी आपल्याला लिक्विडिटी प्रेफरन्सेस डिटरमाइन केलेले दिसून येतात. म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येईल की लिक्विडिटी प्रेफरन्सेस आयडेंटिफाय करण्यासाठी फर्स्ट आपल्या ठिकाणी इन्कम लेवल आणि रेट ऑफ इंटरेस्ट किती आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तरच आपण त्या ठिकाणी लिक्विडिटी प्रेफरन्स हे आयडेंटिफाय करू शकतो. त्यामुळे रेट ऑफ इंटरेस्टसाठी जे काही डिटरमाइन्स त्या ठिकाणी घेतलेले आहेत ते आपल्याला क्लिअर असलेले दिसून येत नाहीत. अशा पद्धतीने केन्सन थेअरी ही त्या ठिकाणी आपल्याला अनिश्चित असलेली दिसून येते. नेक्स्ट इज अदर फॅक्टर विच इन्फ्लुएन्स द लिक्विडिटी प्रेफरन्सेस अपार्ट फ्रॉम द थ्री motives are not considered in this theory, hence it is said to be the narrow approach. म्हणजे त्याचबरोबर नेक्स्ट आपल्याला क्रिटिसिझम दिले त्यामध्ये आपल्याला सांगितले की लिक्विडिटी प्रेफरन्सवरती इतर जे काही फॅक्टर त्या ठिकाणी अफेक्ट करतायत म्हणजे त्या ठिकाणी ट्रान्झॅक्शनरी मोटिव्ह, प्रिकॉशनरी मोटिव्ह आणि स्पेक्युलेटिव्ह मोटिव्ह व्यतिरिक्त इतर जे फॅक्टर त्या ठिकाणी आपल्याला इन्फ्लुएन्स करतात ते त्या ठिकाणी कन्सिडर केलेले नाहीत. त्यामुळे ही थिअरी जी आहे ती पूर्ण नॅरो अप्रोचच्या माध्यमातून आयडेंटिफाय केलेली आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे लिमिटेशन्स किंवा क्रिटिसिझम्स हे आपल्याला लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी ऑफ इंटरेस्ट याच्यावरती असलेले दिसून येतात. अशा पद्धतीने या चॅप्टरमध्ये आपण डिमांड फॉर मनी म्हणजेच काय त्याचबरोबर डिमांड फॉर मनीचे 3 अप्रोच जे आहेत क्लासिकल अप्रोच, केन्सन अप्रोच आणि निओ क्लासिकल अप्रोच हे 3 अप्रोच त्या ठिकाणी पाहिले. त्याचबरोबर केन्सन लिक्विडिटी प्रेफरन्स थिअरी ऑफ इंटरेस्ट हे देखील आपण त्या ठिकाणी पाहिले आणि त्याचे लिमिटेशन्स कोणते आहेत, क्रिटिसिझम कोणते आहेत ते देखील आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत.